हॅलो फ्रेंड्स, मी दमयंती जाधव. 10th स्टँडर्ड मॅथमॅटिक्स पार्ट फर्स्टमधला हा प्रॅक्टिस सेट 1.3 पाहूयात. त्यामध्ये हा सेकंड क्वेश्चन, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ फॉलोइंग डिटर्मिनंट्स. आता हे जे आपल्याला व्हॅल्यू काढायचे, डिटर्मिनंट्सचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे का? ए बी सी डी. हा कायमचा लक्षात ठेवा तुम्ही. हा क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, ए डी मायनस बी सी. हा आहे आपला फॉर्म्युला. हे यूज करूनच हा प्रॉब्लेम आपल्याला इथं सॉल्व करायचा आहे. मग तर सेम क्रॉस मल्टिप्लिकेशन, -1 × 4 -2 × 7 2 × 7 काय आलं? -1 × 4 -4 -2 7 = 14. आन्सर -18. आलं लक्षात? हे दोघांनाही मायनस सेम सिम्बॉल आहे म्हणून आपण इथे ॲन्सरला पण सेम सिम्बॉल दिलो, -18. सेम तसंच करायचं आहे. पण 5 × 0 0. आपला फॉर्म्युल्यातला मायनस सिम्बॉल. -7 × 3 -7 × 3 0 -21. मायनस इंटू मायनस प्लस झालं. 0 + 21 मीन्स 21. आता हे सोडवायचं आपल्याला. हे क्रॉस मल्टिप्लिकेशन, 7/3 × 1/2 -5/3 × 3/2. 7 × 7 3 × 2 6. मल्टिप्लिकेशनमध्ये वरचा तेच त्यांचा गुणाकार, खाली जे आहे त्यांचा गुणाकार असा असतो. 5 × 3 = 15 3 × 2 = 6. सेम आहे. डायरेक्ट 7 - 15 किती आलं? 3 5 8 8/6. आता 8/6ला 2 ने जाईल. 2 3 = 6 2 4 = 8. मग ॲन्सर काय आलं आपलं ह्याचं? 4/3. आता त्यातलंच थर्ड क्वेश्चन आहे, सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन युजिंग क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूल काय आहे माहिती आहे का तुम्हाला? क्रॅमर्स रूल मी सांगते काय. सपोज हे इक्वेशन आहे आपलं, a1x + b1y = c1, a2x + b2y = c2. आता क्रॅमर्स रूल काढायचे. त्याच्यानुसार क्रॅमर्सच्या रूलनी आपल्याला x आणि yची व्हॅल्यू काढायचं आहे. त्यासाठी डिफरंट फॉर्म्युले आहेत त्याचे, डिटर्मिनंट्स. आता डिटर्मिनंट्समध्ये काय येतं? x आणि yचे कोइफिशियंट येतात. काय आहेत x आणि yचे? a1 a2 b1 b2. आता dx मध्ये काय येतं? डिटर्मिनंट x मध्ये xला सोडून xच्या ठिकाणी एक्सचेंजमध्ये c1 c2 ठेवायचं. xच्या ठिकाणी मग c1 c2, yचे कोएफिशिएंट सेम b1 b2. आता डिटर्मिनंट y dy. आता xचे कोएफिशिएंट सेम ठेवायचं a1 a2 आणि yच्या ठिकाणी एक्सचेंजमध्ये c1 c2 ठेवायचं c1 c2. आता हे काय दिसते? dx dy. इथे x yची व्हॅल्यू काढायची कशी एक्झॅक्टली? पण त्याचा पण एक सेपरेट फॉर्म्युला आहे. तो काय? x = dx/d and y = सेम dy/d. ह्याचा यूज करून आपल्याला x आणि yची व्हॅल्यू काढता येते. तर आपण एक्झाम्पल घेऊयात ह्या फॉर्म्युल्यावरती. क्रॅमर्स रूलच्या नियमानुसार आपण प्रॉब्लेम सॉल्व करून x yची व्हॅल्यू काढूयात. ते कसं मी सांगते तुम्हाला.
त्यामधला हा फर्स्ट क्वेश्चन घेऊयात. 3x minus 4y equal to 10, 4x plus 3y equal to 5. हे आहे आपलं फर्स्ट क्वेश्चन. सेम 3x minus 4y equal to 10 हे फर्स्ट इक्वेशन. 4x plus 3y equal to 5. दिस इज सेकंड इक्वेशन. आता dx dy तुम्हाला हे फॉर्म्युले व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. त्याचाच इथं यूज होणार आहे भरपूर, पुढे पण होणार आहे, म्हणून लक्षात ठेवा. नाही तर साईडला एका नोटबुकमध्ये नोट करून ठेवून द्या. आता डी काढूया स्टार्टिंगला. डीचं काय, एक्स अँड वायचे कोएफिशियंट लिहायचं. 3 4 -4 सिम्बॉल सहित घ्यायचं आपल्याला. -4 and 3. आता हे सॉल्व करू. सेम प्रोसिजर, क्रॉस मल्टिप्लिकेशन अँड मायनस. 3 3 जा 9. हे आपलं मायनस. -4 into 4 -4 into 4. 9 मायनस काय आलं आन्सर, 4 4 जा 16 -16. मायनस इंटू मायनस प्लस. 9 प्लस 16. 9 प्लस 16 किती आलं, 25. मग डी इक्वल टू किती आलं, डीची 25. डिटर्मिनंट 25 आलं. तर डिटर्मिनंट ऑफ एक्स डी एक्स काढायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी त्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. एक्सची कोएफिशियंटच्या जागी कॉन्स्टंट हे लिहायचं. काय, 10 and 5. आणि -4 3. वायचे कोएफिशियंट सेम. अगेन क्रॉस मल्टिप्लिकेशन. 10 3 जा 30 -5 4 जा 20 -20. मायनस इंटू मायनस प्लस. 30 प्लस 20 इक्वल टू 50. डी एक्स किती आलं, 50. आता डी वाय. आता वायच्या ठिकाणी हे कॉन्स्टंट ठेवायचं. 10 and 5. 3चे एक्सचे कोएफिशियंट 3 and 4. 10 and 5. अगेन क्रॉस मल्टिप्लिकेशन. 3 5 जा 15 -10 4 जा 40 इक्वल टू 25 -25. मोठ्या संख्येला मायनसचं सिम्बॉल आहे, म्हणून जो आन्सर येईल त्याला आपण तोच सिम्बॉल द्यायचा जो मोठ्या संख्येला आहे. आता एक्स वायची व्हॅल्यू काढूयात. एक्स इक्वल टू काय येतं, डी एक्स बाय डी. डी एक्स किती आहे तुमचं, 50. डी किती आहे, 25. 2 जा 50 टी. एक्स इक्वल टू 2. आता y इक्वल टू डी वाय बाय डी. डी वाय किती आहे, -25 डी 25. आन्सर आलं -1. y इक्वल टू -1. एक्स वायची व्हॅल्यू निघाली आपली. जे हवं होतं ते भेटलं, 2 and -1. आता सेकंड क्वेश्चन पाहूयात. यामधीलच सेकंड क्वेश्चन काय, क्वेश्चन सेकंड इथंच आहे मागे लिहिलेलं. 4x plus 3y minus 4 equal to 0. 6x equal to 8 minus 5y. सॉल्व करूयात. 4x plus 3y minus 4 equal to 0. -4 ला हे इक्वल टूच्या ह्या साईडला घेऊन जाऊयात. 4x plus 3y इक्वल टू काय येईल, -4 इक्वल टू त्या साईडला ओनली 4. हा झाला आपला फर्स्ट इक्वेशन. सेकंड घेऊयात.
6x इक्वल टू 8 मायनस 5y. आता ह्या साईडला 5y गेलेला आहे, तो एक्सच्या साईडला घेऊन येऊयात आपण. काय येईल? 6x मायनस 5y आहे म्हणजे प्लस 5y इक्वल टू 8. हा झाला आपला सेकंड इक्वेशन, फर्स्ट अँड सेकंड. ह्याच्या हेल्पने आपण व्हॅल्यू काढूयात, डी डी एक्स डी वाय डिटर्मिनंट्स. मग डी इक्वल टू काय येतं? एक्सचे कोइफिशियंट काय आहेत? 4 and 6 आणि वायचे 3 and 5. 3 and 5 सॉल्व करूयात. क्रॉस मल्टिप्लिकेशन. 4 5 जा 20 मायनस 3 6 जा 18. काय आलं? 2. डीची व्हॅल्यू आली 2. डी एक्सचं काय येतं? एक्सचं कॅन्सल करून तिथं काय 4 and 8 लिहायचं. 4 कन्फ्यूज होऊ नकात. आणि वायचं काय? 3 and 5. 4 5 जा 20 मायनस 8 3 जा 24 इक्वल टू मायनस 4. डी वाय 4 and 6 4 and 6 4 and 8 4 8 जा 32 मायनस 24 सॉरी 8 आलं. आता एक्स इक्वल टू डी एक्स बाय डी. डी एक्स किती आले? -4. डी किती आहे? 2. 2 1 जा 2 2 2 जा 4 -2. एक्स इक्वल टू -2. वाय इक्वल टू डी वाय बाय डी. 8y. डी किती आहे? 2. 2 1 जा 2 2 2 2 4 जा 8 4 आलं. y इक्वल टू 4. एक्स वायची व्हॅल्यू निघाली आहे आता. सॉरी एक्स वाय. एक्सची व्हॅल्यू किती? -2. वायची 4. थर्ड पाहूयात अजून एक. थर्ड पाहूयात. एक्स प्लस 2y इक्वल टू -1. 2x मायनस 3y इक्वल टू 12. x plus 2y equal to -1. This is first equation. 2x minus 3y equal to 12. हा आहे सेकंड इक्वेशन. आता इथं काही करायची गरज नाही आहे. ह्या साईडला त्या साईडला सेम आहे व्यवस्थित. डायरेक्ट आपण डीची व्हॅल्यू काढूयात. डी इक्वल टू काय येतं? इथं काही नसतं म्हणजे 1 असतं कोइफिशियंट एक्सचा. 1 2 2 -3. इथं मायनस सिम्बॉल आहे, लक्षात ठेवा. सिम्बॉल सहित उचलायचं त्याला. -3 × 1 -3. हे आपलं फॉर्म्युल्यामधलं मायनस. 2 2 जा 4 -3 -4 -7. डी इक्वल टू आलं -7. डी एक्स इक्वल टू एक्सच्या ठिकाणी हे कॉन्स्टंट ठेवायचं. -1 12. वायचे काय? 2 -3. आता मायनस इंटू मायनस प्लस झालं. 3 × 1 3. 12 2 जा 24 21 -21. dy इक्वल टू 1 2 -1 and 12. 12 into 1 12 minus 1 into 2 -2. 12 minus into minus plus 2 14.
dy 14, dx minus 21, d minus 7. आता x काढूयात. x इक्वल टू dx बाय d. dx किती आहे? -21, d 7, -7 आहे. मायनस मायनस कॅन्सल. 7 on the 7, 3. x इक्वल टू आलं 3. आता y dy बाय d. dy किती आहे? 14, d -7. 2 जा. आता हे -2. y बरोबर -2. हा मायनस हा लाईट. एक्स वायची व्हॅल्यू निघाली आहे काय? एक्स बरोबर 3 अँड y -2. थँक्यू. आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट क्वेश्चन उद्याच्या व्हिडिओमध्ये सॉल्व करू. थँक्यू. आणि प्लीज जर खरंच व्हिडिओ माझा आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक्यू.